आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया. तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या पायाला स्पर्श करतो ते सांगण्यासाठी तेला आलेलं आहे. यांच्या नादी बिलकुल लागू नका. हे संविधानाला मानणारे नाही, हे कुणाला मानतात ते तात्या सांगते तुम्हाला. अरे आम्ही बौद्ध बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतामध्ये असलेला बौद्ध धम्म आम्हाला दिला. तुम्ही आमच्याबद्दल एवढा तिरस्कार करता. मोठे मोठे घाण जेसीबी आणून भगवान बुद्धाची मूर्ती अफगाणिस्तान मध्ये पाडण्याचा प्रयत्न तुम्ही केला. तुम्हाला तो जमला नाही तर तुम्ही तोफ लावली, तोफ टाकली आणि भगवान बुद्धाची एवढी मोठी मूर्ती पाडली. याचा अर्थ साफ आहे, गेल्या 2 वर्षामध्ये त्या मुसलमान समाजाकडून प्रत्येक वेळेस आमच्या आया बहिणीची हत्या करण्यात येत आहे. अरे संविधानाचं तुम्ही नाव घेता आणि दुसऱ्या ठिकाणी नको त्या गोष्टी ज्या करता त्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. हे या संविधान जागर समितीच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभे आहे. संविधान जागर यात्रा संदर्भात म्हणायचं बोलायचं म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 सभा होणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे जिथे आपला समाज आहे त्या समाजाकडे आम्ही जाणार आहोत. आम्ही रस्त्यावरचे लेकरं आहोत, सडक पर के लोग हैं हम लोग. आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी जे आयोजन झाले या ठिकाणी आपण घेतलंय. हॉल नाही केला. अरे पाऊस बार आला तर येऊ द्या, पण बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाबद्दल खोटा बोलणाऱ्याचा चिरफाड आम्ही आज करणार. हे सर्व मान्यवर मंडळी करणार. आणि म्हणून मी जास्त तुमचा वेळ न घेता लावा लावीची काम करणारी आमची औलाद नाही. आम्ही बाबासाहेबाचे बच्चे आहोत. रोखोक बोलू, जे खरं आहे ते बोलू. अरे तुमचे 2-4 लोक होते त्यावेळी तुम्हाला जयभीम वाले लागायचे. तुम्ही येऊन असे वागायचे आणि आम्हाला बोलायचे तुम्हारे सहारे से तो आम्ही तर तुमच्या तसा साथीमुळे आम्ही इथे आहोत. आम्ही जयभीम वाले आम्हाला वाटत आमच्याच भरोश्यावरती. आणि 3चे 4, 4चे 8, 8चे 10, 10चे 15 झाल्याच्या नंतर अरे तुम्ही आमच्याच आया बहिणींवरती डोळ्यात ठेवायला लागले. नांदेडमध्ये बाबासाहेबांचं गाणं वाजू नको, बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं चालू होतं म्हणून ते बंद करत नाही आमचा भीमसेनी. तर पाठीमागे येऊन तुम्ही सळ्याचा वार करता. सावधान, सावध झालं पाहिजे. बौद्धांनी या मंडळीकडून सावध झालं पाहिजे. खोट प्रचार करण्यासाठी जे निघालेले आहेत, संविधानाबद्दल जे खोट प्रचार करण्याचं जे कटकारस्थान करत आहे, संविधान धोक्यात आहे असं मांडण्याचं काम जे करत आहे त्या सर्वांकडून आपण सावध राहिलं पाहिजे. या ठिकाणी जाता जाता तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करू इच्छितो. प्रार्थना करतो की तुम्ही किती भाग्यवान आहात. तुम्हाला नितेश राणे सारखा एक तडफदार नेते म्हणून तुम्हाला लाभले. टाळ्यामध्ये आवाज आणखी वाढवा आया बहिणींनो. आणि वाजवायच्या अगोदर विचारा ना, आपली सवयच आहे मंचकावर म्हटलं टाळ्या आवाज वाजला की सुरू. एकाने वाजवली लगेच सुरू. काय बोलला, काय बोलतोय, काय सांगतोय, काय नाही. एक टाळी वाजली ना लगे आपण टाळी वाजवायची. हे बंद झालं पाहिजे. पहिला आहे का मी काय सांगतो आणि त्या एवढ्या जोरात टाळ्या वाजवा अख्खा कणकवली गाजली पाहिजे. का एवढे मोठे मोठे लीडर आहेत त्या महाराष्ट्रामध्ये, पण तुमच्या समाजावरती, बौद्ध समाजावरती, मागासवर्गीय समाजावरती अन्याय, अत्याचार, खून, मुडदे तुमचे कुणी पाडले तर पहिलं धावून जाणारा अनेक प्रकरणामध्ये आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी पाहिलं.
पहिलं धावून जाणारा महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी असू द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावरती, बाबासाहेब आंबेडकरांच्या आया बहिणींवरती मानणाऱ्या त्या विचारधारेला मानणाऱ्या त्या मंडळीवरती एखादा कोणता प्रसंग आला, ते महाराष्ट्रामध्ये एकच आमदार आहे, ते म्हणजे नितीश राणेजी. टेलिव्हिजन विचारायला मीडियावाल्यांना खडकावला रोज सांगतो, बोलत नाही, जीवाला घाबरत नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की सभा इकडे कणकवलीत झाली पाहिजे. मतदारसंघ तर खूप मोठा आहे, सिंधुदुर्ग खूप विधानसभा आहेत. आम्ही दुसरीकडे नाही घेतलं. म्हटलं जेव्हा आमच्या दुःखासुखामध्ये येतो, जे आमच्या दुःखासुखामध्ये मतदार म्हणून बघत नाही, आपला मतदारसंघ म्हणून मी इथेच काम करतोय असं नाही, महाराष्ट्रात पूर्ण समाजाला न्याय देण्यासाठी नारायण राणे साहेबांनी ओढलेली जी रीग जी आहे, मोठ्या साहेबांनी, त्या लाईनवरती सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणाऱ्यांचं जे नाव आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले जे संविधान आहे, त्या संविधानिक पदावरती कार्यरत असताना संविधानिक रीतीने पुढे जाऊन लोकांची सेवा करणाऱ्यांचं नाव जे आहे, ते आदरणीय सन्माननीय नितीश राणेजी आहेत. आमचे बंधू आहेत, आम्हाला स्वाभिमान आहे. संविधान जागरण समिती महाराष्ट्र, आमच्या सर्व संयोजकांना स्वाभिमान आहे तुमच्याबद्दल. आणि म्हणूनच आज स्नेहाताई भालेराव यांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आमच्यासाठी जीवाचं रान करणारा, संविधानाच्या साठी जीवाचं रान करणारा, या देशाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी एक तरुण तडफदार आमदार नितीश राणेजी जे आहेत, त्यांचा सन्मान आम्ही केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये 30 दिवस आम्ही जाणार आहोत, 6000 किलोमीटर आम्ही प्रवास करणार आहोत, लाखो लोकांशी आम्ही बोलणार आहोत. त्याची सुरुवात महाडपासून झाली. आज आपण इथे तुमच्याशी संवाद साधत आहोत, बोलत आहोत. मी स्नेहा भालेरावला विनंती करतो, या ताई, तुमचं एवढं मोठं काम आहे समाजामध्ये, या आपल्या भावाचा सत्कार करा. आपल्यावरती होणाऱ्या अन्यायासाठी जो लढतो, संघर्ष करतो, त्याचा सत्कार महाराष्ट्राच्या वतीने संविधान जागरण समिती महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येत आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, जय भीम, जय भीम. तो ओवेसी कोणतो ओवेसी, MIM वाला आणि प्रकाश आंबेडकरची झाली युती. अरे आमच्या लोकांनी त्या संभाजीनगर मध्ये भर भरून बाबासाहेबांच्या रेखलाला मतदान झालं पाहिजे. सोलापूरमध्ये, म्हणून इकडे औरंगाबाद मध्ये आपल्या लोकांनी भर भरून त्या मुसलमान ओवेसीला निवडून दिलं आणि त्याने डाव साधला. त्याच्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं नाही. त्यांच्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्यासाठी जी काँग्रेस जीवाचं रान करते, त्या मुसलमानांनी त्यांना साथ दिली. बाबासाहेबांचा नातू संसदमध्ये जाऊ शकला नाही, बाबासाहेबांचं लेकरू संसदमध्ये जाऊ शकलं नाही. आणि म्हणून असं कटकारस्थान करणाऱ्या त्या MIM ला, त्या काँग्रेसला आपण धडा शिकवाल आणि संविधानाचं रक्षण कराल. एवढं बोलून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय भीम, जय हिंद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.